चला आता एक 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 असं सर्वांना वाढायचं आम्ही. आम्ही लाईन लावू काय? या लाईन लावा या. नमस्ते. आज मी 1 किलोची बिर्याणी बनवते आहे. 1 किलो तांदूळ त्याची बिर्याणी बनवायची. आता त्याच्यासाठी आहे ना, मी 1 किलो तांदूळ आहे ना घरात मी भात शिजवणार आहे गॅसवर. त्याच्यामध्ये सर्व मसाले टाकलेले आहे, ते तुम्हाला आता भात शिजवताना दाखवेल. आता तोपर्यंत मी ते ग्रेव्ही बनवते. आता इथे बघा, आपल्याला 1 किलोची बिर्याणी बनवायची आहे ना, त्यासाठी बघा 3 तेजपत्त्याची पानं 3-4 आहेत, 1 चमचा जिरं, 1 जावेत्रीचं फूल, 1.5 इंच दालचिनीचा तुकडा, 3 चक्री फूल, 5-6 हिरवी वेलची, 4 काली वेलची, मसाला वेलची आणि 7-8 लवंग. हे सर्व खडे मसाले आपल्याला तेलामध्ये टाकायचे आहेत. आता इथे आपले खडे मसाले चांगले फ्राय झालेत बघा. त्याच्यामध्ये 3 कांदे चिरून घेतले आहेत. आता इथे मी भात शिजायला ठेवते आहे. आपल्याला 1 किलोची बिर्याणी बनवायची आहे, पनीर बिर्याणी. त्यासाठी 1 किलो तांदूळ बघा 1 तास भिजायला ठेवलेले आहे आणि ते 1 किलो तांदूळ शिजण्यासाठी मी इथे अर्धा टोप पाणी ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये आहे ना, पाणी उकळायला पाहिजे मसाले टाकल्यानंतर. त्यासाठी मी त्याच्यामध्ये आधी पहिले मसाले टाकते. 3 तेजपत्त्याची पानं आहेत, 4 हिरवी वेलची, 2 काळी वेलची, 1 चमचा जिरा, 2 चक्री फूल, 2 दालचिनीचे तुकडे आणि हे किती 7-8 लवंग आहेत. आणि हे आपण आता मसाले या गरम पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आणि त्याच्यामध्ये आपल्याला 4 चमचे मीठ टाकायचं आहे हे भातासाठी. त्याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकूया. आता हे पाण्याला आहे ना चांगली उकळी यायला पाहिजे. आपण ग्रेव्ही बनवेपर्यंत हे पाणी उकळायला पाहिजे. आता आपले इथे पाणी बघा चांगला उकळलं आहे. म्हणजे मसाले पण आपले चांगले शिजले त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आपल्याला लिंबू पिळायचं आहे. ओके, अर्धा लिंबू आहे ना आपला. हां, ते मसाले आपले चांगले शिजले आहेत बघा. आता हे जाडे जाडे मसाले आहेत ना, हे काढून टाकायचे, कारण ते खाताना आहे ना आपल्या दाताखाली येतात मग. आता इथे मी हे 1 किलो तांदूळ आहेत ना, ते मी त्याच्यामध्ये आता टाकते पाण्यामध्ये. आता इथे 1 किलो तांदूळ मी पाण्यामध्ये टाकले आहेत बघा टोपामध्ये. आता याला चांगली उकळी येईपर्यंत आपल्याला 80-90% भात शिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण झाकण ठेवूया त्याच्यामध्ये. त्याला चांगली झाकण ठेवला ना की चांगली उकळी येते, भात कसा लवकर शिजतो. कांदा अजून लालसर व्हायचा, थोडा होऊ दे. त्याच्यामध्ये आपल्याला आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. आपला कांदा बघा चांगला फ्राय झाला आहे. आता त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट, हे 3 चमचा आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. आता इथे कांदा चांगला फ्राय झाला आहे. आता त्याच्यामध्ये हे टोमॅटोची पुरी टाकते. 3 मोठी किंवा 4 मीडियम. हां, अशी घ्यायची. त्याच्यात चांगली मिक्सरला पेस्ट करून घ्यायची, अशी टाकायची. थोडं व्हायचं आहे. आता इथे पॅनमध्ये तूप टाकते. हे तूप आहे ना चांगला तापवून घ्यायचा. तूप जर तापलं नसेल ना, तेल किंवा तूप, तर पनीर ना चिकटतो खाली. आणि इकडे आपण पनीर किती घेतले? 600 ग्राम. 600 ग्राम पनीर घेतलाय. 1 किलो तांदूळ आणि 600 ग्राम पनीर, म्हणजे 1 किलोची बिर्याणी. बरोबर. तेल सुटलं आहे ना. आता इथे बघा ग्रेव्ही मस्त, म्हणजे टोमॅटोचे एकदम तेल सोडलंय टोमॅटोनी. आता त्याच्यामध्ये आपण रेड चिली पावडर टाकायची. 3 चमचा टाकले. हळद टाकूया आपण 1.5 चमचा. धना पावडर 1.5 चमचा. थोडं पाणी टाकते. तर इथे बघा आपला भात झालेला आहे. आपण इकडे भात सेपरेट करून घेतोय आणि इकडे पनीर पण आपले फ्राय झालेलं आहे व्यवस्थित. कलर बघा एकदम मस्त आले.
येस करेक्ट. आपण 2 बॅचमध्ये करतो, एक बॅच इकडे आणि एक बॅच इकडे. तर हे 300 ग्राम आहेत आणि हे आपले 300 ग्राम आहेत. इथे आपण 3-4 मिरची आहे ना हिरवी अशी टाकायची त्याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये. ग्रेव्ही बघ किती मस्त लालसर आणि किती मस्त झाली. एकदम मस्त. आता आपण त्याच्यामध्ये दही टाकायचं आहे. पण दह्यामध्ये आपण पनीर बिर्याणी मसाला असतो ना तो आपला 2 चमचा टाकायचा आहे. दही 400 ग्राम घेतला आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचा पनीर बिर्याणी मसाला. ह्याच्याने आपली जी बिर्याणीची लेअर आहे ती अजून ठीक होईल ना. हां याने चांगली ग्रेव्ही बनेल. आपली इकडे गौरी पण आलेली आहे. गौरी काय गौरी आली आहे. गौरी आपलं चरते. इथे 4 कांदे बघा तळून घेतले आहे चांगले. ते थोडा कांदा याच्यामध्ये टाकते ग्रेव्हीमध्ये आणि आपल्याला थोडा लेअरसाठी ठेवायचा आहे. आपण थोडा बघा दह्यामध्ये पाणी टाकलंय वाटीमध्ये. आपण जरा पाणी टाकूया. भात झाला ना पूर्ण काय घालून. थोडा बाकी आहे. हा अर्धा किलो वाटतं ना, हा अर्धा किलो. आणि इकडे पनीर आपले बघा चांगल्या प्रकारे थोडं फ्राय झाले आणि हा सेकंड बॅच पण ऑलमोस्ट व्हायला आला ना. चला काजलचा इकडे गेम चालू आहे. बाद झाला. चला इकडे पनीर टाकायची वेळ आली आहे. आता हाय फ्लिप करू का? पडला असता ना आता. नुसता पडला. मी बरोबर कॅच करते. चला तर इकडे आपले पनीर झालेले आहे. आम्ही आता पनीर घेऊन जात आहे. ओके चला आपलं पनीर. वा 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 ग्रेव्ही बघा कशी मम्मी एकदम मस्त झाली आहे ना. चवीपुरतं मीठ ना. चवीपुरता मीठ. आपण भातात पण मीठ टाकलेलं आहे. आपली ग्रेव्ही बघा मस्त एकदम काय बनली आहे. आता त्याच्यामध्ये पनीर म्हणतोय मला कधी टाकते एवढी ग्रेव्ही छान झाली आहे. बरोबर. आणि आपले 700 ग्राम पनीर म्हणजे आज पनीर भातामध्ये पनीर आपल्याला मिळणार. बरोबर. शोधायला लागणार. गरम आहे ना. गरम आहे. हाताला मीठ होतं. नाही गरम थंड आहे. मी पकडला. लहान आहे ना तो. ते कसे आवडून खातात. मी जरा झाकण मारते. आपली ग्रेव्ही तयार होईल. म्हणजे पनीरला सर्व थोडीशी ग्रेव्ही लागली. कोथिंबीर टाकते. आपल्याला कोथिंबीर नंतर टाकायची लेअर मध्ये आणि ग्रेव्हीसाठी थोडीशी. वा वा वा. चला आता भात येत आहे आमच्या बिर्याणीचा. अर्धा किलो एवढा जड आहे की अर्धा किलो पकडलेला आहे. आता ती लेअर लावते बिर्याणीची. आता पहिलं खाली टोपामध्ये तूप टाकते. तिकडे भाताची लेअर ना फर्स्ट. हा पूर्ण टाक म्हणजे एक टोप आहे ना. हा एक टोप मग ते पूर्ण आणि मग हा एक टोप 2 लेअर मध्ये आपल्या रेसिपी होईल पूर्ण. आता इकडे आपल्याकडे जर ऑर्गॅनिक कलर असेल तर आपण तेही टाकू शकतो. थोडासा टाकायचा. आपलं पण कोथिंबीर पण गेली का. तर ही आपली सेकंड लेअर राईट. फायनल भाताची लेअर आपली. कांदा आपला साजूक तूप ना. इथे थोडासा मध्ये आहे ना खड्डा पाडायचा. असा थोडासा पाणी टाकायचा म्हणजे कसं तळायला करपणार नाही. आपण कसं चुलीवर करतोय ना म्हणून. आणि आपण गॅसवर करत असतो. गॅसवर करत असतो तर गॅस मिडियम बारीक करतो आणि आपण तवा ठेवतो खाली. आता तवा ठेवायची काही गरज नाही. आपला झालेला आहे. आता फक्त दम द्यायचा आहे. आपली बिर्याणी बघा मस्त एकदम छान झाली आहे. तर आता बघा आम्ही बिर्याणी खायला एका वेगळ्या रेस्टॉरंटमध्ये चाललो आहे. बिर्याणी बनली घरी पण खाणारा मी दुसरीकडे. चप्पल घालायची गरज नाही. पहिल्या माणसाला इकडे या लोणचा धरून पकडवलेला आहे. दुसऱ्या माणसाला ताटं दिलेली आहेत. तिसऱ्याला ग्लास आणि काविलता. चौथ्याला पाण्याची बॉटल आणि 5व्याला काय दिलंय. काय दिलंय. हँडवॉश आहे ते. वॉडेवर आपल्याकडे करूया समोर आलेली आहे. दाखव तुझ्या हातातला 5वा या. ओके. जी कोणाला जे कोणती सीट पाहिजे ती पकडा. हा काय मग सांगू नका सीट नाही मिळाली मग. लिमिटेड सीट्स आहेत. शपथ भारी ना. हे ट्रेनचा लास्ट डब्बा आलेला आमचा इंजिन पाठची इंजिन. भारी असतो ना. चल ये बस. तुला कोणती सीट पाहिजे ती बस. हा तुम्ही फक्त बसायचं. वाढायला मी आहेत. बघितलीस का सुजत.
त्याची बावडी बघितली? बावडी म्हणजे बेसन बावडी हे बघितली पहिली एक लेअर अशी पहिलं भात मला नॅचरल वास येतो. बघा बिर्याणी. आता आपण ताटात तुपसायची. चला आता एक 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 असं सर्वांना वाढायचं आम्ही. आम्ही लाईन लावू काय या लाईन लावा या लाईन लावा. लाईन लावा गर्दी करा इकडे. हा पहिला ताट कोणाचा आहे? हे पहिला ताट बघा आमच्या सर्व सबस्क्रायबरचा. हा इकडे बसू दे. इकडे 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 या अशी- सर अशी गोल अशी लाईन लावा अशी लाईन लावा. गोल लाईन लावा. चला तुम्ही सुद्धा या आमच्या बरोबर आता लाईन लावायला इकडे. एक गुलाबजाम पण पाहिजे होता सोबत. गुलाबजामुन पार्सल येतात त्या पार्टनर. एंगेजमेंट का खाना हो गया होता. हा मग झालं असतं आपल्याला. आणि आमच्या दोन्ही टायमाचं झालेलं आहे वाटतं इकडे. हे 2 टायमाला होणार आहे ते. होणार आहे ना. बस बस. सुजल पार्सल पाहिजे करा सुरुवात तुम्ही खायची. आणि इकडे लोणचा सुद्धा वाढलेला आहे मस्त एकदम. चला आता सर्वांनी टेस्ट करा कशी झाली आहे सांगा. चांगलं झालं. सुजलला आवडलेलं आहे. मस्त आहे. चांगलं चांगलं चांगलं. चांगलं. चला आता तुम्ही सर्वांनी असं जेवायला या. आणि रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे बाहेरचं ॲम्बियन्स कसं वाटतंय कसं अरेंज केलं मी तेही सांगा. आणि झाल्यावरती बावडीवरती हात धुवायला आहे सर्वांनी. तर व्हिडिओला लाईक करा व्हिडिओला शेअर करा. बाय बाय.